गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मग आपण न्यूमरिकल्स ऑन मोल कन्सेप्ट बघतोय. ऑलरेडी 2 लेक्चर्स आपले याच्यावर झालेत. नंबर ऑफ मोल्स किंवा मॉलिक्युल्स कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करतात ते आपण त्या दोघं लेक्चर्स मध्ये बघितले आहेत, बरोबर आहे. आणि परत आपण आज म्हटलंय न्यूमरिकल्स ऑन मोल कन्सेप्ट, पण आज आपल्याला वेगळा फॉर्म्युला यूज करायचा आहे. नंबर ऑफ मोल्स कॅल्क्युलेट करण्यासाठीचा डिफरंट फॉर्म्युला आपल्याला आज यूज करायचा आहे. जसं याच्या अगोदर दोघं लेक्चर्स मध्ये आपण नंबर ऑफ मोल्स कॅल्क्युलेट करताना कुठला फॉर्म्युला यूज केलाय बघा. नंबर ऑफ मोल्स ऑफ एनी कंपाऊंड विच इज इक्वल टू नंबर ऑफ मोल्स आपण एन ने दाखवतो. नंबर ऑफ मोल्स ऑफ एनी कंपाऊंड इज इक्वल टू मास ऑफ कंपाऊंड, मास ऑफ सबस्टन्स. त्या सबस्टन्सचं मास ग्रॅम्स मधलं आठवतंय. Mass of substance in grams divided by molar mass of that substance. त्याच सबस्टन्सचं मोलर मास, ज्याचे नंबर ऑफ मोल्स मला कॅल्क्युलेट करायचे त्याचं मास, दिलेलं मास त्याला कशाने डिवाइड करायचं, त्याच्या मोलर मासने. जसं वॉटर असेल त्याचं मोलर मास 18, H2SO4 चं 98, अमोनियाचं 17, कॅल्शियम कार्बोनेट फॉर्म्युला मास 100. तर त्या मोलर मासने जर आपण डिव्हाइड करतो तर हा फॉर्म्युला आपण आतापर्यंत यूज केलाय फॉर द कॅल्क्युलेशन ऑफ नंबर ऑफ मोल्स. बघा, नंबर ऑफ मोल्स कॅल्क्युलेट झाल्यानंतर आपण नंबर ऑफ मॉलिक्युल्सचा फॉर्म्युला वापरतो. नंबर ऑफ मॉलिक्युल्स आपण कॅल्क्युलेट करतो. नंबर ऑफ मॉलिक्युल्स कसं कॅल्क्युलेट करणार, याचा फॉर्म्युला अगदी सिंपल आहे. एन इंटू एन ए. एन म्हणजे काय, एन म्हणजे तुमचे नंबर ऑफ मोल्स आणि एन ए मीन्स ॲव्होगॅड्रोज नंबर. ॲव्होगॅड्रो नंबर कसं दाखवतो आपण, काय ॲव्होगॅड्रो नंबर 6.02 into 10⁻23. दिस इज युअर ॲव्होगॅड्रोज नंबर, बरोबर आहे. इथं तोच फॉर्म्युला परत आपल्याला नंबर ऑफ मॉलिक्युल्स साठी यूज करायचा आहे. फक्त आपल्याला नंबर ऑफ मोल्सचा जो फॉर्म्युला आहे तो मात्र या ठिकाणी चेंज करायचा आहे. बघा, काही कंपाऊंड जे असतात, सम ऑफ द कंपाऊंड किंवा सम ऑफ द सबस्टन्सेस दॅट एक्झिस्ट इन अ गॅसियस स्टेट. काही कंपाऊंड गॅसियस स्टेट मध्ये एक्झिस्ट होतात. मग अशा गॅसियस स्टेट साठीचे नंबर ऑफ मोल्स किंवा नंबर ऑफ मॉलिक्युल्स तुम्हाला कॅल्क्युलेट करायचे असतील तर वेगळा फॉर्म्युला आपण यूज करतो. कारण की गॅस म्हटलं की त्याच्या मासच्या ऐवजी बघितलं आपण मास यूज केलाय. हा गॅसियस सबस्टन्स जर असेल तर गॅसियस सबस्टन्स साठी मासच्या ऐवजी आपण व्हॉल्यूमचा यूज करतो. फॉर गॅसियस सबस्टन्स तुम्हाला काय यूज करायचंय, व्हॉल्यूम यूज करायचंय, बरोबर आहे. मग ह्या व्हॉल्यूमचा यूज करून आपल्याला नंबर ऑफ मोल्स कॅल्क्युलेट करायचे आहेत. बघा, एक स्टँडर्ड फॉर्म्युला तुम्हाला दिलेला आहे, स्टँडर्ड रिलेशन तुम्हाला दिलेला आहे. त्या स्टँडर्ड रिलेशन नुसार ॲव्होगॅड्रोज लॉ तुम्ही म्हणू शकता त्याला. त्या ॲव्होगॅड्रोज लॉ नुसार, याच्या अगोदर जेव्हा आपण ॲव्होगॅड्रोज लॉ बघितला त्यावेळेस तुम्हाला मी सांगितलेलं आहे, एखादा गॅस, कारण की आपण आता गॅसचा विचार करतोय, एखादा गॅस तुम्हाला 1 मोल दिला असेल, बरोबर. 1 मोलचा तुम्हाला समजतोय तर मोल कन्सेप्ट संपलाय तुमचा. हायड्रोजन H2 तुम्हाला 1 मोल दिला असेल, O2 तुम्हाला 1 मोल दिला असेल, कार्बन डायऑक्साईड तुम्हाला 1 मोल दिला असेल, गॅस सांगतोय तुम्हाला मी. अमोनिया तुम्हाला 1 मोल दिला असेल, सल्फर डायऑक्साईड तुम्हाला 1 मोल दिला असेल, कार्बन मोनॉक्साईड 1 मोल दिला, कोणताही गॅस असू द्या तो किती दिला असेल, 1 मोल, बरोबर आहे. पण तो 1 मोल देताना त्याच्यासाठीची कंडिशन आहे, त्याचं जे व्हॉल्यूम मेजर केलं असेल ते STP ला असलं पाहिजे. हे पण तुम्हाला त्यावेळेस सांगितलं तुम्ही, बरोबर आहे. STP चा अर्थ होतो स्टँडर्ड टेम्परेचर अँड प्रेशर. काय याचं लॉंग फॉर्म, स्टँडर्ड टेम्परेचर अँड प्रेशर. स्टँडर्ड टेम्परेचर अँड प्रेशर, स्टँडर्ड टेम्परेचर and
pressure. This is the long form for your STP. मग मित्रांनो स्टँडर्ड टेम्परेचर म्हणजे नेमकं काय, स्टँडर्ड प्रेशर म्हणजे नेमकं काय, बरोबर आहे. मग जर तुम्ही आता स्टँडर्ड टेम्परेचरचा विचार केला तर व्हॉल्यूम ऑफ द गॅस, जो काही गॅस तुम्ही घेणार त्याचं व्हॉल्यूम आपल्याला मेजर करायचं आहे. पण ते मेजर करत असताना टेम्परेचर पण स्टँडर्ड असलं पाहिजे, प्रेशर पण स्टँडर्ड असला पाहिजे. टेम्परेचर स्टँडर्ड म्हणजे काय, तर ते असलं पाहिजे तुमचं 0 डिग्री सेल्सिअस. 0 डिग्री सेल्सिअस म्हणजेच काय रे, कन्व्हर्शन मध्ये बघितलं आपण 273.15 केल्विन. हे झालं तुमचं स्टँडर्ड टेम्परेचर, बरोबर आहे. ह्या कंडिशनलाच तुम्हाला ते व्हॉल्यूम मेजर करायचं आहे, तो गॅस मेजर करायचा आहे. आणि त्यावेळेचा प्रेशर टेम्परेचर एवढं असलं पाहिजे 0 डिग्री सेल्सिअस, आणि प्रेशर किती असला पाहिजे 1 ATM. आता आपल्यावर जो ऍक्ट होणारा प्रेशर आहे नॉर्मल तो 1 ATM असतो, म्हणजे प्रेशर ऑटोमॅटिक मेंटेन झालेला असतो. फक्त टेम्परेचर मला 0 मेंटेन करावं लागेल ज्यावेळेस तुम्ही तो गॅस मेजर करणार त्यावेळेस, बरोबर आहे. बघा आता तुमच्या समोर स्टँडर्ड टेम्परेचर तुम्हाला दिसतंय, स्टँडर्ड प्रेशर तुम्हाला दिसतंय. मग अशा कंडिशन मध्ये लक्ष द्यायचं ना, अशा कंडिशन मध्ये एखाद्या गॅसचं व्हॉल्यूम जर मी मेजर केलं किंवा एखादा गॅस जर मी 1 मोल घेतला किंवा अंडर एसटीपी कंडिशन, एनी गॅस, लक्ष द्या महत्वाचं स्टेटमेंट आहे, एनी गॅस at STP condition, 1 mole of any gas, 1 mole of any gas at STP having the volume, कोणताही गॅस घ्या एसटीपी कंडिशनला त्याचं व्हॉल्यूम फिक्स आहे, फक्त तो 1 मोल असला पाहिजे. 1 मोल ऑफ एनी गॅस ऍट एसटीपी हॅव्हिंग द व्हॉल्यूम 22.414. काय म्हटलं मी, 22.414. 14 नाही लिहिलं तरी पण चालेल. डेसिमीटर क्यूब, डेसिमीटर क्यूबलाच आपण म्हणतो लिटर. बघा समजून घ्या व्यवस्थित काय तर, कोणताही गॅस जर मी 1 मोल घेतला असेल, हायड्रोजन, ऑक्सिजन, अमोनिया, कार्बन मोनॉक्साईड, कार्बन डायऑक्साईड, कुठलाही गॅस असू द्या, तो फक्त मी किती घेतला पाहिजे 1 मोल. पण तो 1 मोल घेताना कंडिशन काय असली पाहिजे, टेम्परेचर 0 असलं पाहिजे, प्रेशर 1 ATM असला पाहिजे. असं जर कंडिशन असेल तर ह्या कंडिशन मध्ये त्या 1 मोल ऑफ गॅस व्हॉल्यूम जे आहे ते व्हॉल्यूम फिक्स्ड असतं, याच्यात बदल होत नाही. अँड दॅट वन युअर 22.4 DM क्यूब. DM क्यूब म्हणजेच काय, लिटर. लक्षात आलं. मग कोणताही गॅस घ्या, एसटीपी कंडिशन मेंटेन करा, 1 मोल घ्या, त्याचं व्हॉल्यूम तुम्हाला मोजायची गरज एवढंच येणार, फिक्स्ड येणार, याच्यात बदल होणार नाही. लक्षात आलंय. तर हे स्टँडर्ड रिलेशन आहे आणि ह्याच रिलेशनचा यूज करून आपल्याला ते न्यूमरिकल्स सॉल्व्ह करायचे आहेत. बघा यात थोडासा बदल असा मी करतोय. नाव अडायज IUPAC जे आहे, दहावीला असताना तुम्ही IUPAC ऐकलं असेल. नाव अडायज IUPAC चेंजेस द स्टँडर्ड प्रेशर. हा जो स्टँडर्ड प्रेशर आहे हा IUPAC ने आता चेंज केलाय. IUPAC लॉंग फॉर्म तुम्हाला माहिती आहे, बरोबर ना, इंटरनॅशनल युनियन ऑफ, इंटरनॅशनल युनियन फॉर असं म्हटलं तरी चालेल, प्युअर अँड अप्लाइड केमिस्ट्री. इंटरनॅशनल युनियन फॉर प्युअर अँड अप्लाइड केमिस्ट्री हा IUPAC लॉंग फॉर्म आहे, बरोबर. तर IUPAC ने अगोदर स्टँडर्ड प्रेशर किती, तर तो 1 ATM असतो असं म्हटलं होतं, बरोबर आहे. पण आता रिसेंटली ते चेंज झालं आणि 1 ATM च्या ऐवजी त्यांनी असं म्हटलंय स्टँडर्ड प्रेशर जो आहे तो किती असला पाहिजे, 1 बार असला पाहिजे. 1 बार म्हणजे स्टँडर्ड प्रेशर. मग ATM आणि बार मधलं रिलेशन काय ते पण तुम्हाला सांगून ठेवतो, तुमच्या पुस्तकात नाहीये पण लक्षात ठेवा. 1 ATM equal to 1.013 bar. This is the relation between, बघा कोणाकोणामधलं रिलेशन आहे, ATM आणि बार मधलं रिलेशन आहे. म्हणजे बघा आता लक्ष द्यायचं ना, अगोदर आपण
स्टँडर्ड प्रेशर किती घ्यायचं मित्रांनो? 1 ATM. आता आपण किती घेणार? 1 बार. आपण 1 ATM घ्यायचो अगोदर. 1 ATM घ्यायचं म्हणजे किती बार घ्यायचो इनडायरेक्टली? 1 ATM चं कन्वर्शन जर त्यावेळेस तुम्ही बार मध्ये केलं असतं तर 1.013 एवढे बार प्रेशर तुम्ही घेत होता. आता आपल्याला 1.013 एवढा बार घ्यायची गरज नाही. आता प्रेशर कमी करायचं आहे आपल्याला थोडासा. आपल्याला फक्त प्रेशर किती घ्यायचं आहे? 1 बार तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे प्रेशर जर कमी झाला तर व्हॉल्यूम वाढेल की नाही? म्हणून याचं जे व्हॉल्यूम आहे जे अगोदर आपण दिलंय 22.4 ते थोडस बदलेल and it gives 22.71 liters. लक्ष द्या, समजून घ्यायचं असेल. जेव्हा तुम्ही नॉर्मल प्रेशर स्टँडर्ड प्रेशर जो आहे 1 ATM घेणार तर तुम्ही 1 मोल व्हॉल्यूम जर घेतलं तर 1 मोल गॅस जर घेतला त्याचं व्हॉल्यूम तुमचं किती येईल? दॅट वन इज 22.414 DM क्यूब. केव्हा? 1 ATM प्रेशरला. पण आपण आता प्रेशर 1 ATM घेत नाहीये कारण की 1 ATM म्हणजे किती? एवढ्या बार पेक्षा आपण हा एवढा फॅक्टर निग्लेक्ट करून टाकला. आपण 1 बार घेतोय. मग 1 बार घेतला म्हणजे प्रेशर कमी झाला. प्रेशर जर कमी झाला तर व्हॉल्यूम वाढेल, तो गॅस एक्सपांड होईल आणि त्याचं व्हॉल्यूम 22.4 च्या ऐवजी काय होईल? 22.71 लिटर होईल. पण जनरली आता कॅल्क्युलेशन साठी आपण हेच स्टँडर्ड रिलेशन वापरणार जे ऑलरेडी आपल्याला अगोदर दिलेलं आहे. हे नवीन कन्सेप्ट नुसार आहे, रूल्स अँड कन्सेप्ट नुसार आहे, विच वॉज गिवन बाय IUPAC. मग आता ह्या स्टँडर्डचा यूज करून हे महत्वाचं सेंटेन्स सगळ्यात. 1 मोल ऑफ एनी गॅस मेजर्स अबाउट 22.4 डेसिमीटर क्यूब लिटर. याचा यूज करून आपल्याला एक इक्वेशन या ठिकाणी द्यायचं आहे. आता इक्वेशन काय बघा मित्रांनो, N means number of moles is equal to volume of gas. व्हॉल्यूम ऑफ गॅस, कारण की आपण हे गॅसच्या संदर्भातच बघतोय. व्हॉल्यूम ऑफ गॅस ऍट STP डिवायडेड बाय मोलर व्हॉल्यूम. मोलर व्हॉल्यूम म्हणजे काय मग? 1 मोल ऑफ गॅसचं व्हॉल्यूम. मोलर व्हॉल्यूम म्हणजे काय मग? मोलर व्हॉल्यूम नेहमी फिक्स असतं STP ला 22.4 लिटर म्हणजे डेसिमीटर क्यूब. हा फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे फॉर द कॅल्क्युलेशन ऑफ नंबर ऑफ मोल्स. बघा फॉर्म्युला लक्षात आला. जो गॅस तुम्हाला दिलेला असेल मित्रांनो त्या गॅसचं व्हॉल्यूम जे काही दिलं असेल ते त्याला फक्त तुम्हाला कशाने डिवाइड करायचं आहे? व्हॉल्यूम जे दिलं असेल ते त्याला फक्त तुम्हाला 22.4 DM क्यूब ने तुम्हाला डिवाइड करायचं आहे. म्हणजे हे व्हॉल्यूम जे हे पण DM क्यूब मध्ये पाहिजे, हे पण DM क्यूब मध्ये पाहिजे. बरोबर? म्हणजे दोघांचं युनिट सारखं असलं पाहिजे. लक्षात आलं फॉर्म्युला? अगोदरचा फॉर्म्युला काय होता? व्हॉल्यूम घ्यायचं आपण मास घ्यायचो. गिव्हन मास डिवायडेड बाय मोलर मास. इथं काय? गिव्हन व्हॉल्यूम डिवायडेड बाय मोलर व्हॉल्यूम. मोलर व्हॉल्यूम फिक्स आहे मात्र. तिथं प्रत्येक कंपाऊंडचं मोलर मास बदलायचं. वॉटर असेल तर 18, समजा अमोनिया असेल तर 17, H2SO असेल तर 98. बरोबर ना? इथं मात्र मोलर मास कोणताही गॅस घ्या, ऑक्सिजन घ्या, नायट्रोजन घ्या, सल्फर डायऑक्साइड घ्या, कार्बन डायऑक्साइड घ्या, मोलर व्हॉल्यूम त्याचं फिक्स आहे. म्हणजे एक गोष्ट तुम्हाला फिक्स करायची 22.4 ने तुम्हाला डिवाइड करायचंच आहे. लक्षात आलं? तर हे झालं तुमचं जनरल इन्स्ट्रक्शन्स किंवा जनरल आयडिया हाऊ टू कॅल्क्युलेट द नंबर ऑफ मोल्स बाय युझिंग व्हॉल्यूम. व्हॉल्यूम यूज करून तुम्ही नंबर ऑफ मोल कसे कॅल्क्युलेट करू शकतात. ओके, therefore now consider the first numerical. तुमच्या पुस्तकातलं फर्स्ट न्यूमरिकल आहे तेच मी घेतोय, बाकीचे आपण वेगळे घेणार. बघा पहिला न्यूमरिकल तुम्हाला दिलाय, कॅल्क्युलेट द नंबर ऑफ moles and molecules of ammonia. Calculate the number of moles and molecules of ammonia and H3. अमोनियाचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती असला पाहिजे. गॅस in a volume, NH3 gas in a volume. त्या अमोनिया गॅसचं व्हॉल्यूम तुम्हाला दिलंय in a volume 67.2 decimeter cube. 67.2 decimeter cube. Decimeter cube म्हणजे लिटर असतं मित्रांनो. Decimeter cube of it measured at STP.
डायरेक्ट लिहितो मी ऍट एसटीपी. बघा तुम्हाला आता अमोनिया दिलेला आहे. तर गिव्हन गॅस इज युअर अमोनिया आणि म्हटलंय याचे नंबर ऑफ मोल्स आणि मॉलिक्युल्स तुम्हाला कॅल्क्युलेट करायचे, बरोबर आहे. आणि त्याचं व्हॉल्यूम पण तुम्हाला दिलेलं आहे 67 डेसिमीटर क्यूब. बघा मग आता काय म्हटलंय आणि दिलेलं काय कॅल्क्युलेट काय करायचं आहे. एन तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. नंतर नंबर ऑफ मॉलिक्युल्स पण कॅल्क्युलेट करायचे आहेत आणि व्हॉल्यूम तुम्हाला दिलेला आहे. व्हॉल्यूम ऑफ गॅस ऍट एसटीपी दिलेलं आहे विच इज युअर 67.2 डीएम क्यूब. एवढं तुम्हाला दिलं आहे, बरोबर आहे. तर बघा कॅल्क्युलेट करून बघणार आपण. एन ची व्हॅल्यू नंबर ऑफ मोल्स कोणाचे काढतोय NH3. हे नाही लिहिलं तरी चालणार कारण की त्या न्यूमरिकल मध्ये तुम्हाला NH3 विचारलाय म्हणून तू नंबर ऑफ मोल्स तुम्ही NH3 काढणार, दुसरे काढणारच नाहीये, प्रश्नच नाहीये. बघा NH3 फॉर्म्युला काय यूज करणार. व्हॉल्यूम ऑफ NH3 शॉर्टकट लिहितोय मी आता. व्हॉल्यूम ऑफ NH3 ऍट STP डिवायडेड बाय मोलर व्हॉल्यूम. मोलर व्हॉल्यूम असं लिहिण्याची गरज नाहीये, डायरेक्ट 22.4 डीएम क्यूब. Therefore N number of moles of ammonia and ammonia काय लिहिणार मग. व्हॉल्यूम ऑफ अमोनिया तुम्हाला दिलं बघा मित्रांनो, काय म्हटलं 67.2 डेसिमीटर क्यूब डिवायडेड बाय 22.4 डेसिमीटर क्यूब. हा डीएम क्यूब कॅन्सल होईल. विचार करा 67.2 डिवायडेड बाय 22.4. 22 ला 3 टाइम्स केला तर आपण काय येतो 66 होऊन जाईल आणि 4 ला 3 टाइम्स केलं तर तो 1.2 जाईल. 4.4.4.4 म्हणजे 1.2 झाला, बरोबर आहे. 66 आणि 67 झाला 67.2. याच्यात थ्राईस तिप्पट ही व्हॅल्यू तुम्हाला दिसते. याच्या तिप्पट म्हणजे थोडक्यात काय तर हिअर नंबर ऑफ मोल्स ऑफ अमोनिया याची जी व्हॅल्यू आहे 22.4 3 टाइम्स म्हणून याची व्हॅल्यू 3 मोल्स. बघा तुम्हाला नंबर ऑफ मोल्स मॉलिक्युल्स पण कॅल्क्युलेट करायचे होते. इकडे लक्ष द्यायचं. प्रश्न काय विचारलाय कॅल्क्युलेट नंबर ऑफ मोल्स अँड मॉलिक्युल्स. नंबर ऑफ मोल्स आपण कॅल्क्युलेट केलंय. आता नंबर ऑफ मॉलिक्युल्स तुम्हाला कॅल्क्युलेट करायचे आहेत. बघा ब्लॅकबोर्डवरचं व्हाईट बोर्डवरचं तुम्हाला लिहायचं आहे कारण की न्यूमरिकल्स आहेत. न्यूमरिकल्सच्या नोट्स तुम्हाला मी पाठवणार नाही, बरोबर आहे. कुठेही याच्या पुढे जेव्हा जेव्हा न्यूमरिकल्स असणार त्यावेळेस ते तुम्हाला स्वतः सॉल्व्ह करायचे. जर माझ्याकडे रेडी असेल तर तुम्हाला पाठवणार, प्रश्न आहे. पण न्यूमरिकल म्हटलं की तुम्हाला एक लक्षात असलं पाहिजे की न्यूमरिकल दिसताय आपल्याला लिहून घ्यायचंय. व्हिडिओ पॉज करायचं, सरळ ते लिहून घ्यायचंय, बरोबर आहे. युट्यूबला व्हिडिओ टाकला असेल तर त्याचे स्क्रीनशॉट घ्या, नंतर लिहून टाका, ठीक आहे. बघा आता नंबर ऑफ मोल्स आपण कॅल्क्युलेट केले. पण नंबर ऑफ मॉलिक्युल्स काय असणार आहेत. नंबर ऑफ मॉलिक्युलचा फॉर्म्युला काय असणार आहे हे तुम्हाला माहिती आहे. Therefore here इकडे लिहितो मी थोडस नंबर ऑफ मॉलिक्युल्स. कसं काढतो आपण नंबर ऑफ मॉलिक्युल. तो फॉर्म्युला फिक्स ठरला आहे. नंबर ऑफ मॉलिक्युल इंटू एन इंटू एन ए एन इंटू एन ए. एन ची व्हॅल्यू काय मग आता. एन ची व्हॅल्यू आपण काढली आता 3, बरोबर आहे. 3 इंटू एन ए. एन ए म्हणजे अवॅगॅड्रो नंबर 6.022 इंटू 10⁻23. याचा आन्सर तुम्हाला सहज सांगता येईल. 6.022 इंटू 3 जर केलं तर तुमचं आन्सर येईल 6 इंटू 3 जर केलं तर ते काय होऊन जाईल मित्रांनो 18 होऊन जाईल 0.0 आणि हा 22 ला जर तुम्ही 3 ने मल्टिप्लाय केलं तो 66 येईल आणि हा 10⁻23 मॉलिक्युल्स. लक्षात आलं. तर अशा पद्धतीने नंबर ऑफ मोल्स आणि एक खाली आपण काढले आता नंबर ऑफ मॉलिक्युल्स. जो प्रश्न तुम्हाला विचारला होता त्याचं आन्सर तुम्हाला या ठिकाणी मिळालं आहे. कॅल्क्युलेट द नंबर ऑफ मोल्स अँड मॉलिक्युल्स ऑफ अमोनिया. फॉर्म्युला कुठला यूज केला समजलं.
STP कंडिशन काय हे पण तुम्हाला समजलंय. ओके. बघा एक छोटीशी गोष्ट तुम्हाला पुढच्या टायटल सांगतोय. इथं समजा ठीक आहे तुमच्या पुस्तकात तुम्हाला असा क्वेश्चन विचारलेला नाही, पण तुम्हाला एंट्रान्सला असा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो जो मी आता तुम्हाला सांगतोय. लक्ष द्या. मग याच्यात थोडंसं चेंज मी करतो ह्या क्वेश्चन मध्ये, ह्या न्यूमरिकल मध्ये. न्यूमरिकल काय म्हटलंय? कॅल्क्युलेट नंबर ऑफ मोल्स अँड मॉलिक्युल्स ऑफ अमोनिया गॅस. आता थोडस ऍडिशन काय करतो बघा मी. कॅल्क्युलेट द नंबर ऑफ मोल्स अँड मॉलिक्युल्स. बघा काय चेंज करतोय. कॅल्क्युलेट नंबर ऑफ मोल्स मॉलिक्युल्स आणि इथं म्हणतोय बघा मी पुढे अँड नंबर ऑफ atoms. काय म्हटलंय? नंबर ऑफ atoms. Calculate the number of moles, number of molecules, and number of atoms of ammonia. Of ammonia. हे फार महत्वाचं आहे. फॉर्म्युला माहिती असणं फार गरजेचं आहे. जेव्हा तुम्हाला हा नंबर ऑफ ऍटम्सचा क्वेश्चन विचारलेला असेल मित्रांनो त्यावेळेस. ठीक आहे. बघा त्या ठिकाणी काय म्हटलंय? कॅल्क्युलेट नंबर ऑफ मोल्स मॉलिक्युल्स अँड नंबर ऑफ ऍटम्स. नंबर ऑफ मोल्स अगोदर कॅल्क्युलेट करणार नेहमीप्रमाणे. बरोबर आहे. फॉर्म्युला यूज केला आपण दिस वन. त्याच्यानंतर नंबर ऑफ मॉलिक्युल्स हा फॉर्म्युला फिक्स ठरलाय. नंबर ऑफ मोल्स तुम्हाला मिळाले की त्याला फक्त ॲव्होगॅड्रो नंबरने मल्टिप्लाय करायचं आहे. नंबर ऑफ मॉलिक्युल्स तुम्हाला मिळतील. पण नंबर ऑफ ऍटम्स जर विचारले तर मग काय काय करणार मग? नंबर ऑफ ऍटम्स इकडे लक्ष द्यायचं. बघा अमोनियाचा जर आपण विचार केला आता तर अमोनियाचा एक सिंगल मॉलिक्युल घेतला, एक सिंगल फक्त. आपल्याकडे किती मॉलिक्युल आहेत? 18.066 इंटू 10⁻23 मॉलिक्युल्स आपल्याकडे आहेत. पण असं समजा की आपल्याकडे एकच मॉलिक्युल अमोनियाचा, फक्त अमोनियाचा सिंगल मॉलिक्युल आपल्याकडे आहे. बरोबर आहे. मग ह्या सिंगल मॉलिक्युलचा जर आपण विचार केला मित्रांनो, लक्ष द्यायचं. ह्या सिंगल मॉलिक्युलचा जर विचार केला तर याच्यामध्ये एक नायट्रोजन आहे आणि 3 हायड्रोजन आहेत. बरोबर आहे का? अमोनियाचा जो एक सिंगल मॉलिक्युल आहे त्याच्यामध्ये एक नायट्रोजन आहे, 3 हायड्रोजन. मग 1 आणि 3 जर असं विचार केला तर किती आलं त्याची बेरीज? 4 ऍटम त्याच्यात आले. एका सिंगल मॉलिक्युल मध्ये 4 ऍटम आहेत. एक हायड्रोजनचा ऍटम आणि एक नायट्रोजनचा ऍटम आणि 3 हायड्रोजनचे ऍटम आले. बरोबर आहे. 1 + 3 = 4. आता हे जे 4 या ठिकाणी आले 4 ऍटम्स. अमोनिया कंटेन्स 4 ऍटम्स. 1 नायट्रोजन, 3 हायड्रोजन, टोटल 4 झालंय. तर याला म्हणतो आपण ऍटोमिसिटी. काय म्हणणार ना? ऍटोमिसिटी. तर अमोनियाची ऍटोमिसिटी किती आहे? तर 4 आहे. म्हणजे एका सिंगल अमोनियाच्या मॉलिक्युल मध्ये 4 ऍटम असतात. बरोबर आहे. मग आपल्याला तुम्हाला विचारलेलं काय की नंबर ऑफ ऍटम्स किती आहेत? लक्ष द्या व्यवस्थित. नंबर ऑफ ऍटम्स तुम्ही आता कसं कॅल्क्युलेट करणार? स्क्रीनशॉट घेऊन लिहून टाकायचं तुम्हाला. लक्षाला बाजूला नाही. आता स्क्रीनशॉट घ्या तुम्ही. तुम्हाला ते केव्हा पण लिहिता येऊ शकतं. व्हिडिओ पॉज करा आणि सर्व व्यवस्थित लिहून टाका. बघा आता ऍटोमिसिटी काय? अमोनियाची ऍटोमिसिटी तुम्हाला समजली. अमोनियामध्ये टोटल 4 ऍटम आहेत म्हणून त्याची ऍटोमिसिटी 4 आली. बरोबर. तसं तुम्हाला जर विचारलं व्हॉट इज द ऍटोमिसिटी ऑफ H2SO4, गॅस नाही येतो पण आपल्याला विचारलं समजा H2SO4 ची ऍटोमिसिटी काय? आणि कधी पण आपल्याला गरज पडू शकते. H2SO4 ची ऍटोमिसिटी सांगता येईल. बघा हायड्रोजनचे 2 ऍटम आहेत, सल्फरचा 1 ऍटम आहे, ऑक्सिजनचे 4 ऍटम आहेत. टोटल किती झालंय? तर H2SO ची ऍटोमिसिटी आली 7. वॉटरची ऍटोमिसिटी काय? H2O, हायड्रोजन 2 ऑक्सिजन 1. वॉटरची ऍटोमिसिटी आली 3. ऑक्सिजन मॉलिक्युल जो आहे O2 याची ऍटोमिसिटी किती घेणार मित्रांनो? 2. नायट्रोजनची ऍटोमिसिटी 2. हायड्रोजनची ऍटोमिसिटी 2. बरोबर आहे. CO2 ची ऍटोमिसिटी इट्स 3. तर ह्याला नंबर ऑफ ऍटम्स इन अ सिंगल मॉलिक्युल इट इज कॉल्ड द ऍटोमिसिटी. मग जेव्हा तुम्हाला नंबर ऑफ ऍटम्स कॅल्क्युलेट करायचे असेल त्यावेळेस फॉर्म्युला काय वापरतो आपण बघा. नंबर ऑफ ऍटम्स इज इक्वल टू नंबर ऑफ ऍटम्स इज इक्वल टू काय त्याचा फॉर्म्युला? नंबर ऑफ मॉलिक्युल्स into number of molecules into atomicity. लक्षात आलं? एखाद्या
मॉलिक्युल मध्ये नंबर ऑफ ऍटम्स तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं दिलेल्या कंपाऊंड मधले दिलेल्या गॅस मधले नंबर ऑफ ऍटम्स. कारण की अगोदर आपण नंबर ऑफ मोल्स काढणार, नंबर ऑफ मोल्स नंबर ऑफ मॉलिक्युल काढणार, नंबर ऑफ मॉलिक्युल नंतर आपण काय काढणार, नंबर ऑफ ऍटम जर विचारलेलं असेल तर. बघा आता अमोनियासाठी आपण बघतोय नंबर ऑफ ऍटम्स इन अमोनिया. दिलेल्या अमोनियामध्ये NH3 मध्ये नंबर ऑफ ऍटम्स विच इज इक्वल टू नंबर ऑफ मॉलिक्युल्स. इथं दिसतंय तुम्हाला 18.066 into 10⁻23. आता अमोनियाची ऍटोमिसिटी बघितली आपण. अमोनियाची ऍटोमिसिटी आहे 4. काही 4 ऍटम आहेत, एक हायड्रोजन सॉरी एक नायट्रोजन, 3 हायड्रोजन. दॅरफॉर हियर इनटू याला 4 करा. याला जर 4 केलं तर तुमचं आन्सर तुम्हाला मिळेल. आता बघा 18.066 18 into 4 जर केलं तर 72 मिळेल तुमचं, बरोबर आहे. 72 आणि 66 ला जर 4 ने मल्टिप्लाय केलं तर नियर अबाउट तुमचं आन्सर 73 पॉईंट समथिंग काहीतरी येईल into 10⁻23 atoms. This is the answer for number of atoms which are present in your ammonia molecule. Okay. जनरली तुम्हाला नंबर ऑफ मोल्स आणि नंबर ऑफ मॉलिक्युल्स विचारला जातं, पण इथं आपण नंबर ऑफ ऍटम्स पण त्याच्यात कॅल्क्युलेट केलाय. मग ऍटोमिसिटी मध्ये जसं आपण 4 ने मल्टिप्लाय केलं का, अमोनियामध्ये 4 ऍटम आहेत. हे जर तुम्हाला वॉटरच्या बाबतीत विचारलं असतं 3 ने मल्टिप्लाय केलं असतं. हे तुम्हाला सल्फ्युरिक ऍसिडच्या बाबतीत विचारलं असतं तर H2SO4 त्याला 7 ने तुम्ही मल्टिप्लाय केलं असतं. O2 च्या बाबतीत विचारलं असतं 2 ने मल्टिप्लाय केलं असतं. हेलियमच्या बाबतीत विचारलं असतं He. हेलियम हा इनर्ट गॅस आहे मित्रांनो. हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झिनॉन, रेडॉन, ऑल दिस आर इनर्ट गॅसेस. ते मोनो ऍटॉमिक आहेत, सिंगल ऍटमच्या फॉर्म मध्ये आहेत. ऍटोमिसिटी 1 आहे, बरोबर आहे. H2 हायड्रोजनच्या बाबतीत विचारलं असतं ऍटोमिसिटी 2 तुमची राहिली. CO2 ऍटोमिसिटी 3. CO कार्बन मोनॉक्साईड ऍटोमिसिटी 2. ओके. सॉरी. तर ह्या पद्धतीने नंबर ऑफ ऍटम्स कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्हाला ऍटोमिसिटी यूज करायची आहे. ओके. असे जे न्यूमरिकल आहेत ऍटोमिसिटीचे किंवा याच्यावर काही असे वेगळे न्यूमरिकल असतील तर आपण ते नेक्स्ट लेक्चरला घेणार. खूप महत्वाचा टॉपिक आहे, कारण की तुम्ही जर पुस्तकात बघितलं तर एका मिनिटात हा टॉपिक तुमचं संपेल, म्हणजे चॅप्टर संपलं असतं. पण आपण मुद्दाम जास्त न्यूमरिकल्स घेतो जेणेकरून तुम्हाला मोल कन्सेप्ट हा कन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे. कारण की हा कन्सेप्ट तुम्हाला प्रत्येक चॅप्टर मध्ये यूज करायचा आहे. ठीक आहे, मग एक लक्षात ठेवायचं मित्रांनो, मोल कन्सेप्ट परफेक्ट झाला तुम्हाला भरपूर सारे न्यूमरिकल्स याच्यावरती सॉल्व्ह करता येऊ शकतात. एंट्रान्सला आपण याच्यातले वेगवेगळे न्यूमरिकल्स तयार करणार, त्यावेळेस मग एवढं परत कॅल्क्युलेशन करायची गरज नको. फटकार एखादा कंपाऊंडला 2 मिनिटाच्या तुम्हाला आन्सर सांगता आला पाहिजे. सीईटीचा जर विचार केला तुम्हाला तर 1 मिनिटाच्या आत तुम्हाला आन्सर मिळाला पाहिजे, कारण की 52 सेकंड्स फक्त तुम्हाला मिळतात आन्सर द्यायला, 52 सेकंड. तर त्या 52 सेकंदामध्ये तुम्हाला एवढा आन्सर कॅल्क्युलेट करायचा आहे. म्हणून प्रॅक्टिस जर तुम्ही तेवढी जास्त करणार तर डेफिनेटली तुम्हाला तेवढा जास्त फायदा त्या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, तर आज आपण या ठिकाणी थांबतोय. Please stay at home and be safe. Please send your WhatsApp number to my 9822440593. या माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुमचा व्हॉट्सअप नंबर पाठवा. काही मला वाटलं असे काही वेगळे न्यूमरिकल्स आहेत तर ते मी त्या व्हॉट्सअपला तुम्हाला पाठवू शकतो. ठीक आहे, बाय बाय, हॅव अ गुड डे.